ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. आरवली सोनसुरे येथील रविराज चिपकर या तरुणानं महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांचंच वाळूशिल्प साकारत अनोख्या शुभेच्छा दिल्यात. यापूर्वी रविराजनं साईबाबा, श्री स्वामी समर्थ, गौतम बुद्ध यांसारखी अनेक वाळूशिल्प साकारली आहेत. यावेळी त्यांनी पहिल्यांदाच एकनाथ शिंदे यांचं वाळूशिल्प साकारत त्यांना मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा दिल्यात. हुबेहूब साकारलेल्या एकनाथ शिंदे यांच्या वाळूशिल्पाचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.